बर्मा स्पेशल आतो विथ मशरूम सूप। मशरूम सूप पहिल्यांदा बनवायचा आहे। मशरूम सूपसाठी मशरूम, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, कांदा बारीक चिरून घेतला आहे, हे मोठं मीठ आहे, टोमॅटो, दालचिनी पावडर, हळद, जिरं पावडर, ही धने पावडर आहे, ही मिरं पावडर आहे, ही जिरं पावडर आहे बघा, हा लसूण कांद्याचा मसाला, याचा आपण सूप बनवायचा आहे। हे सगळं साहित्य वापरायचं आहे आपण सूप बनवण्यासाठी। पहिल्यांदा मशरूम सूप बनवून घेऊया। त्याच्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायचे, ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला। अद्रक लसूण पेस्ट भाजून झाल्यानंतर आपण कांदा चिरून बारीक घेतलेला आहे तो भाजून घ्यायचा आहे। अद्रक लसूण पेस्ट ही व्यवस्थित भाजलेली आहे। आता आपण कांदा भाजून घेऊया। कांदा ही सतत हलवूनच भाजून घ्यायचा आहे। हे सूप अतिशय हेल्दी आहे आणि शरीरासाठी चांगलंही आहे। लसूण कांद्याचा मसाला आपण त्यानंतर टाकून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये मोठं मीठ टाकून घ्यायचं आहे। हे पहा, मोठं मीठ शरीरासाठी अतिशय चांगलं आहे हे मीठ। त्यानंतर मी जिरं पावडर घेत आहे। जिरं पावडर टाकून झाल्यानंतर मी दालचिनी पावडर थोडी घेतली टाकायला। त्यानंतर मी मिरं पावडर आहे, ही कोरिएंडर पावडर आहे, तेही थोडी सगळ्या पावडर व्यवस्थित टाकून आपण हलवून घ्यायचे। त्या हळद व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण टोमॅटो ॲड करायचा आहे। टोमॅटो ही व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हलवून आपण। हा व्हिडिओ पूर्ण पहा, अतिशय चांगली अशी ही रेसिपी आहे आणि टेस्टी आणि हेल्दी ही आहे। ही व्यवस्थित हलवून भाजून झाल्यानंतर आपण मशरूम बारीक चिरलेला आहे ते परत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। आपल्याला जेवढ्या प्रमाणात सूप पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी घ्यायचं आहे, जास्त पातळही करायचं नाही। आणि एक उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंफार प्रमाणात पाहिजे असेल तर आपण पाणी ओतू शकतो या, पण ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार मी थोडं अजून पाणी वाढवते। हे झालंय आपलं सूप। आता ह्याला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। असं हे सूप आपला चांगलं अतिशय तयार आहे। ही बघा, कोथिंबीर टाकून घेतली। हे सूप तयार झाल्यानंतर आपण बर्मा स्पेशल आतो बनवतोय। हे नूडल्स आहे, ही लसूण आहे शिजवून घेतलाय तेलामध्ये, हे चिंचेचं पाणी आहे आणि ही रेड चिली पावडर आहे, हा तळलेला कांदा आहे। अतिशय टेस्टी ही रेसिपी आहे। ही फुटाण्याची डाळ आपण बारीक करून चाळून घेतली, हे मिठाचं पाणी आहे, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक स्लाइड चिरलेलं कॅबेज आहे। बर्मा स्पेशल आतो बनवण्यासाठी आपण नूडल्स पहिल्यांदा घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये नंतर आपण कॅबेज टाकून घ्यायचा आहे थोडा। अतिशय चांगली ही रेसिपी आहे, तुम्ही करून पहा। टेस्टी, लहान मुलांना खाण्याजोगी, आणि आपण नूडल्स वगैरे हे खातो, पण ही अतिशय डिफरंट पद्धतीची रेसिपी आहे। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे, फ्राय ओनियन नंतर टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये। हे गासागणीस आपल्याला टेस्ट लागेल एवढंच आपण वापरायचं आहे त्याच्यामध्ये। नंतर रेड चिली पावडर टाकून घ्यायची आहे। त्यानंतर आपण लसूण जो फ्राय करून घेतलाय तो तेलासकट वापरायचा आहे, त्याच्यामुळं जीर्णशक्ती वाढते आणि हे जीर्णही व्यवस्थित होतं आणि टेस्टही खूप येते याच्यामुळे। त्यानंतर आपण फुटाण्याच्या डाळीचं पीठ आहे ते करून घेतलंय मिक्सरला, ते टाकून घ्यायचं आहे। अतिशय टेस्टी हेल्दी अशी ही रेसिपी आपली आहे। त्यानंतर मिठाचं पाणी वापरायचं आहे आपण त्याच्यामध्ये टेस्ट चवीसाठी, आणि त्यानंतर आपण चिंचेचं पाणी वापरायचं आहे। आपल्याला जसं आपण मिक्स कराल ना, जसं लागल त्या प्रमाणातच चिंचेचं पाणी वापरायचं आहे। ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून पहा, अतिशय चांगली रेसिपी आहे। आपण बाहेर नूडल्स वगैरे खातो, त्याच्यामध्ये त्या चायनीज नूडल्समध्ये अजिनोमोटो वगैरे बरंच काही वापरलं जातं, ते आपल्या शरीराला फायद्याचं नाही आणि चांगलंही नाही। पण याच्यामध्ये मी काहीच वापरलेलं नाही, अतिशय साध्या पद्धतीने या नूडल्स बनवलेल्या आहेत। याला आतो, बर्मा स्पेशल आतो असे म्हणतात। खूप चांगली रेसिपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा। मॅगी खाण्यापरास हे अतिशय चांगलं आहे
आणि लहान मुलांनी सुद्धा हे तुम्ही दिलं तर त्यांनाही फायद्याचं आहे आणि चांगलंही आहे. मुलंही सतत सतत करून मागतील. आठवड्यातून एकदा तुम्ही हे कन्फर्म बनवणारच. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर याची टेस्टही खूप चांगली आहे. अनेक आपण रेसिपीही टाकलेल्या आहेत, त्याही तुम्ही पहा. डॉमिनोज पिझ्झा टाकलेला आहे, तोही खूप हेल्दी आहे, चांगला. बाहेरचं खाण्यापरस आपण घरातच बनवून खाणं हे अतिशय आपल्या शरीराला फायद्याचं आहे. ते तुम्ही घरातच ट्राय करा. आपल्या ह्या नूडल्स तयार आहेत मशरूम सूप बरोबर. अशाच प्रकारच्या अनेक हेल्दी रेसिपी मी टाकलेल्या आहेत, त्या ट्राय करा आणि हेल्दी